करूया. काल आपण समरूपतेच्या कसोट्या अर्थात टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी घेतलेल्या होत्या. तर किती कसोट्या घेतल्या काल ते सांगा बरं, रिप्लाय करा मला फास्ट. आता हे एक्झाम्पल आपण स्टार्ट करूया. तुम्हाला स्क्रीनवर जे एक्झाम्पल आपल्याला घ्यायचं आहे ना, तर त्यामध्ये दोन त्रिकोण जे आहेत तर ते सिमिलर म्हणजे समरूप दाखवायचे आहेत. आणि समरूप दाखवत असताना आपण ज्या कसोट्या यूज करतो 3, तर त्या 3 पैकी नेमकी कसोटी कोणती या एक्झाम्पल मध्ये यूज होणार आहे तर ते आपण पाहूया. ओके, तर जो मोठा त्रिकोण आहे तर त्याचं नाव आपण सुरुवातीला लिहून घेऊया आणि याचं नाव वाचत असताना आपण सी पॉइंट पासून सुरुवात करूया. ओके, सी पॉइंट पासून सुरुवात करूया. आता सी हा पॉइंट कॉमन आहे दोन्ही त्रिकोणामध्ये, लहान्यामध्ये सुद्धा कॉमन आहे आणि मोठ्यामध्ये सुद्धा सी पॉइंट कॉमन आहे. दोन त्रिकोण दिसत आहेत तुम्हाला, दोन्ही त्रिकोणामध्ये सी पॉइंट हा कॉमन आहे, एकच पॉइंट दोन्हीमध्ये. तर त्या सी पासून आपण स्टार्ट करूया. तर त्यामुळं मी काय लिहितोय बघा आकृतीमध्ये, अर्थात इन अ फिगर. ओके, आकृतीमध्ये एक शब्द मी लिहून घेतोय, इन अ फिगर. आकृतीमध्ये जो सी पॉइंट आहे तर तो कॉमन पॉइंट आहे, तर त्यामुळे त्यापासून आपण स्टार्ट करणार आहे. त्रिकोण सी पासून स्टार्ट केलंय आपण. 3 अक्षरी वाचत असतो आपण त्रिकोणाला, त्या सी पॉइंट पासून मी स्टार्ट केलंय. आता नंबर 2 चा जो पॉइंट आहे तर तो मी बी घेतोय. ओके, बी पॉइंट घेतोय आणि नंतर ए पॉइंट घेतोय. चला सांगा त्रिकोण कोणता तयार झाला. त्रिकोणाचं नाव सांगा सुरुवातीला, कोणता त्रिकोण तयार होणार आहे आपला. तर त्रिकोण आहे सी पासून स्टार्ट झालेला सी, नंतर कोणता पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला बी आणि सोबतच कोणता पॉइंट घ्यायचा आहे ए. आता तोच आकृतीमध्ये बघा मी थोडं फोकस करतोय, सी बी ए. मोठा त्रिकोण तयार झाला का लहान त्रिकोण तयार झाला, रिप्लाय करा बरं मला फास्ट. तर सी पॉइंट पासून स्टार्ट करतोय आणि सी पॉइंट पासून स्टार्ट केल्यामुळे दुसरा त्रिकोण लहान त्रिकोण तर तो मला लिहायचा आहे व त्रिकोण. लहान त्रिकोण मी घेणार, तर लहान त्रिकोणाला मी सी पॉइंट पासून स्टार्ट करतोय कारण सी पॉइंट दोन्ही मध्ये कॉमन आहे. ओके, सी पॉइंट दोन्ही मध्ये कॉमन आहे आणि दोन्ही त्रिकोण आपल्याला समरूप दाखवायचे आहेत. आता सांगा मला सी पॉइंट पासून स्टार्ट केलंय मी, सेकंड नंबरचा पॉइंट जो आहे तर तो मी ए घेणार का डी घेणार याचा रिप्लाय करायचा आहे मला. ई घ्यायचंय मला की डी घ्यायचंय. बघा अगोदर मी बी मध्ये घेतलाय हा, बी, कारण बी हा 75 अंश दिलेला आहे आपल्याला, तर त्यामुळे मी बी मध्ये घेतलाय आणि सी कॉमन पॉइंट आहे तो अगोदर घेतलाय आणि बी हा 75 अंशाचा दिलेला आहे तर त्यामुळे मी तो मध्ये टाकला. आता मी सी पासून स्टार्ट केलंय तर मग मी ई घेऊ की डी घेऊ अगोदर ते बोला. चला आपण घेऊया डी. ओके, डी का घेतला लक्षात आलं का बघा, बी चं माप सुद्धा 75 अंश आहे आणि डी चं माप सुद्धा 75च आहे. बघू शकता तुम्ही डायग्राम मध्ये दोन्हींची माप सारखे आहे, मग त्यामुळे डी आपण मध्ये टाकला आणि एकच पॉइंट राहिला. आता कोणता पॉइंट राहिला ई, मग आता ई टाकतोय मी. ओके, हे दोन्ही त्रिकोण आपण घेतलेत. हो बरोबर सांगताय तुम्ही, करेक्ट. सी हा अँगल दोन्ही त्रिकोणामध्ये मोठ्यामध्ये सुद्धा येईल आणि लहान्यामध्ये सुद्धा येईल. मग आपण काय करूया तोच लिहूया. बघा कोन सी एकरूप, सोबत कोणता कोण घ्यायचा आहे मला सीज घ्यायचा आहे आणि सेमीवाल्यांसाठी अँगल सी कॉन्ग्रंट टू अँगल सी आणि समोर मांडायचं आहे कॉमन अँगल आणि मी मराठी मीडियम वाल्यांसाठी मांडतोय सामायिक कोन. ओके, सामायिक कोन. दोन्ही त्रिकोणामध्ये हा कोन सामायिक आहे, मोठ्या त्रिकोणामध्ये सुद्धा आणि लहान्या त्रिकोणामध्ये सुद्धा अंशाचा. आता 75 अंशाचा कोन कोणता आहे बघा, मोठ्या त्रिकोणासाठी अगोदर मोठ्या त्रिकोणाचं नाव लिहिलंय आपण, तर त्यामुळे मोठ्या त्रिकोणासाठी मोठ्या त्रिकोणाचाच कोन घ्या. 75 अंशाचा कोन आपण मध्ये घेतलेला आहे, काय नाव आहे त्याचं बी. मग आता बी हा कोन घ्या आणि बी कोणाच्या समोर बी कोन मांडायचा आहे का, बीच्या समोर बी मांडायचा आहे का नाही. आता या त्रिकोणाचा हा कोन लागेल, कोणता कोन लागेल डी, कारण डी चं माप सुद्धा किती आहे 75 आहे. तर त्यामुळे या समोर मांडा डी आणि समोर ब्रॅकेट मध्ये रिझन द्यायचंय आपल्याला, कारण द्यायचंय. तर ते कारण असणार आहे प्रत्येकी किती अंशाचे कोन आहेत ते प्रत्येकी 75 अंश. ओके, यामध्ये मी थोडं मार्क करून देतोय तुम्हाला, हा अँगल आणि हा अँगल घेतलाय मी, कॉन्ग्रंट आहे एकमेकांशी. ओके, मार्क केलेलं दिसतंय तुम्हाला. आता हे दोन्ही त्रिकोण एका कसोटीनुसार सिमिलर आहेत, समरूप आहेत, तर ती कसोटी सांगा. मी हे दोन त्रिकोण समरूप आहे हे लिहितोय. त्रिकोण कोणता त्रिकोण सी बी ए, एक नंबरचा त्रिकोण, समरूपतेचं चिन्ह, याला समरूपतेचं चिन्ह म्हणतात. समरूप त्रिकोण कोणता सी डी ई. आता कसोटीचं नाव लिहायचंय आपल्याला वरती, जे मी गॅप सोडलाय ना एका ओळीचा, तर त्यामध्ये मला कसोटीचं नाव लिहायचंय. तर ती कसोटी कोणती, कोणती टेस्ट घेऊ सांगा. ओके, को कसोटी. आणि जर तुमच्या समोर जर पुस्तक असेल तर तुम्हाला या स्क्रीनच्या त्या ट्रायंगलचं काम नाही पडणार आहे. को कसोटी मीन्स अँगल टेस्ट. को कसोटीनुसार दोन्ही त्रिकोण एकमेकांशी समरूप. आता सोबतच आपल्याला यामध्ये लिहायचं काय होतं तर ते बघा, आपल्याला फक्त एवढं या ठिकाणी येऊन थांबवायचं नव्हतं एक्झाम्पल, तर एक्झाम्पल मध्ये अजून काय विचारलेलं होतं ते बघूया. चला बघा एक्झाम्पल दाखवतोय मी तुम्हाला, एक्झाम्पल मध्ये काय विचारलेलं होतं. चला बघा दिसतंय तुम्हाला एक्झाम्पल, आणि एक्झाम्पल मध्ये काय विचारलेलं होतं ते बघा. सर्वात अगोदर तर कसोटीचं नाव लिहिलं आपण. कोणती कसोटी ती सांगू शकता तुम्ही सुद्धा. आता हा सांगताय बरेच जण. आता 2 नंबरचं टार्गेट कोणतं आहे बघा आपलं,
त्यांच्या समरूपता योग्य एकास एक संगतीमध्ये लिहा. म्हणजे जी कसोटी लावली आपण तर ती एकास एक संगतीमध्ये मांडायची आपल्याला. आता संगती जी आहे तर ती अगोदरच आपण लावून घेतलेली होती, तर ती संगती आपल्याला मांडायची, फक्त शिरोबिंदू मांडायचे असतात संगतीसाठी. तर आता हे चला बघा, हे ते एक्झाम्पल सोडवलेलं आपण. आता याला संगती मांडूया आपण. तर संगती मांडत असताना आपण जी एकास एक संगती आहे, एकास एक संगती, बी पॉइंट अगोदर घ्यायचा, बी पॉइंट नंतर घ्यायचा, ए पॉइंट नंतर घ्यायचा आणि हे असं एक चिन्ह द्यायचं दोन्ही साईडला की हे बिंदू एकमेकांच्या सोबत आहे, सी डी ई. ओके, तर ही एकास एक संगती झाली. मीन्स जे करस्पॉन्डिंग पॉइंट आहेत तर ते एकमेकांशी आपण जुळवले व्यवस्थित. आपलं एक एक्झाम्पल संपलं की जे 2 मार्कासाठी असणार आहे. आणि नोटबुक करा व्यवस्थित, बोर्ड एक्झाम पर्यंत हे सगळं आपल्याला व्यवस्थित आलं पाहिजे. आणि टेस्ट सिरीज मध्ये ज्यावेळेस एक्झाम्पल विचारले जातील तर त्यावेळेस न चुकता हे एक्झाम्पल तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. ओके, चला पुढचं एक्झाम्पल घेऊया आता. आणि पुढचं एक्झाम्पल जे आहे तर ते आपल्याला दिलेलं आहे हे एक्झाम्पल की जे 2nd नंबरला आहे. आणि हे सुद्धा बोर्ड एक्झाम मध्ये विचारल्या जाण्यासारखं एक्झाम्पल आहे 2nd नंबरचं. बघा हे जे एक्झाम्पल दिसतंय ना तुम्हाला स्क्रीनवर, तर हे एक्झाम्पल बोर्ड मध्ये विचारल्या जाण्यासारखं आहे की यामध्ये आपल्याला कोणती कसोटी यूज करायची. तर लगेच तुम्हाला समजू शकतं की आता मला सांगा बरं, हे जे 2 त्रिकोण दिलेले आहे, पहिला त्रिकोण आणि दुसरा त्रिकोण, तर यामध्ये अँगल दिलेला आहे का पहा बरं. ऑब्झर्व करा, फिगर ऑब्झर्व करा. वाटल्यास मी थोडं झूम करतोय. पहिले 2nd नंबरचं, तर यामध्ये अँगल्स दिलेले आहे का पहा एकदा तुम्ही. अँगल्स काय दिलेलं आहे आपल्याला ते पहा नेमकं. अँगल्स दिलेले नाहीये, मग दिलेलं काय ते पहा नेमकं. आणि कोणती कसोटी यामध्ये यूज होणार आहे तर ते मला सांगा. बघूया किती जण रिप्लाय करतायत. ट्रायंगलचे नाव लिहून घ्यायचे. ओके, मग दोन्ही ट्रायंगलचे जर नाव लिहायचे असतील तर जो फर्स्ट ट्रायंगल आहे तर तो फर्स्ट ट्रायंगल लगेच तुम्हाला दिसेल की हा तो फर्स्ट ट्रायंगल आहे. पी पॉइंट पासून स्टार्ट करा, क्यू वर या आणि आर वर या. त्रिकोणाचं नाव तयार झालं, त्रिकोण पी क्यू आर, ट्रायंगल पी क्यू आर. आणि बाबा कसोटी असणार आहे, यस यस यस, कारण अँगल दिलेलाच नाही, सगळ्या बाजूस दिलेला आहे, तर त्यामुळे बाजू बाजू बाजू. ओके, मग ती कसोटी यामध्ये यूज येते का, लागू पडते का ते बघूया. चला बघा, आता त्रिकोणाचं नाव लिहून घेऊया. सर्वात अगोदर तर आपण त्रिकोणाचं नाव लिहू. आता त्रिकोण ते वरती गेले, बट तुम्ही मला सांगणार आहे आता की त्रिकोणाचं नाव काय होतं. फर्स्ट जो त्रिकोण आहे तर त्या त्रिकोणाचं नाव होतं मित्रांनो, कोणता त्रिकोण, त्रिकोण पी क्यू आर. व 2nd नंबरचा जो त्रिकोण आहे तर तो कोणता आहे बघा, डायग्राम पहा. 2nd नंबरचा एन पासून स्टार्ट करायचं आहे का आपल्याला. बघूया किती जण स्टार्ट रिप्लाय देत आहेत. ओम, स्क्रीन क्लिअर दिसत आहे. ओके, सांगा एन पासून स्टार्ट करायचंय का एल पासून स्टार्ट करायचंय ते बोला. कशापासून स्टार्ट करायचंय, जी एकास एक संगती आहे तर ती जुळली पाहिजे. मग आता त्रिकोण कोणता, एल एम एन मध्ये इन ट्रायंगल पी क्यू आर अँड एल एम एन. आता आपल्याला बाजू ज्या आहेत तर त्या एकरूप नाही लिहायच्या आहे, तर आपल्याला काय करायचा, रेशिओ घ्यायचा. रेशिओ मीन्स काय, तर ते गुणोत्तर घ्यायचं. जसं की समजा आता पीक्यू ही जर बाजू घेतली मी, तर पीक्यूच्या छेदामध्ये म्हणजे डिनॉमिनेटर मध्ये कोणती बाजू टाकायची, मला एल एम टाकायची. ओके, पीक्यू अपॉन एल एम म्हणजे पीक्यू अंशामध्ये आणि एल एम ही छेदामध्ये. मग आपण काय करूया, तर आता बघा यावर सुद्धा मी सांगतोय तुम्हाला व्यवस्थित की आपल्याला काय करायचं. बघा ही पीक्यू अंशामध्ये घ्यायची आणि एल एम जी आहे तर ती कुठे घ्यायची, आपल्याला छेदामध्ये घ्यायची. मग त्या पद्धतीने आपण लिहूया. बघा पी क्यू आपण काय टाकायचंय, एल एम. पीक्यू आणि एल एम एकमेकांच्या अंशामध्ये छेदामध्ये आपण टाकले. आता राहिल्या किमती, तर किमती आपल्याला डायग्राम मध्ये दिलेल्या आहे. बघा किमती, पीक्यू ची किंमत किती आहे, 6 आहे आणि एल एम ची किंमत किती आहे, 3 आहे. तर ती टाकूया आपण, ठीक आहे का. आणि जात असेल तर कितीचा भाग जाईल तर ते बोलायचंय तुम्ही मला. भाग जातोय का, पूर्ण भाग जातोय का, आणि जात असेल तर कितीचा भाग जाणार. काय आन्सर येणार याचा, 2 आन्सर येणार आहे. म्हणजे आता हे 3 1 3 3 2 6, तुम्ही याला असं सुद्धा मांडू शकता, नो प्रॉब्लेम. ओके, असं सुद्धा मांडा किंवा याला तुम्ही असं जरी मांडलं तरी सुद्धा चालतं. म्हणायचंय नंबर 1. हे जे इक्वेशन आहे ना तर हे नंबर 1चं 1 नंबरचं समीकरण तयार झालं. म्हणजे 1 नंबरची आपण जी कंडिशन आहे तर ती काढली. आता सेकंड मध्ये आपल्याला काय करायचंय बघा, आपण काय करूया, तर ही साईड घेऊया. कोणती, पी क्यू आर, खालची क्यू आर साईड घेऊया. तर क्यू आरच्या छेदामध्ये काय टाकायचं आपल्याला, एम एन टाकायचंय. ओके, मग क्यू आर अपॉन एम एन. क्यू आर आणि क्यू आरच्या छेदामध्ये आपल्याला काय टाकायचंय, एम एन टाकायचंय. मग आता हे किती छेद किती होणार आहे तर ते डायग्राम मध्ये पाहून टाकू आपण. बघा किती आहे, 8 आहे आणि 8च्या छेदामध्ये काय टाकायचे, 4 टाकायचे. मग आता ते त्या पद्धतीने आपण मांडूया. बघा 8/4 किती आन्सर आलाय सांगा, आन्सर किती येत आहे ते सांगा. असं काही नाही की तुम्ही असंच मांडायला पाहिजे, तुम्ही डायरेक्ट 2 आन्सर आणलं ना तरी सुद्धा चालतं. मी हे मांडलं फक्त, असंही चालतं. चला सांगा, अपॉन 1 म्हणजे परत आन्सर काय आलं, 2 आलं. आणि याला आपल्याला काय म्हणायचंय, नंबर 2. हे नंबर 2 चं झालं. ओके, नंबर 2. आता 3 नंबर मध्ये काय करायचंय बघा आपल्याला, परत आपण डायग्राम वर जाऊया. चला सांगा, कोणती साईड छेदामध्ये कोणती साईड घ्यायची बोला बरं. फास्ट मध्ये सांगा कोणती साईड घेऊ,
माहिती तुम्हाला बघा वरची साईड ती राहिली ही हे एकमेकांच्या अंशामध्ये छेदामध्ये टाकायचे राहिले ठीक आहे ना मग आता ही जी साईड आहे ही तर याला काय म्हणायचं आहे PR आणि याला काय म्हणायचं आहे LN तर ते टाकूया आपण ठीक आहे चला सांगा मला आता व्यवस्थित काय PR ओके PR LN आता किती छेद किती पाहाला आपण आता वरती किती 10/5 मग याला लिहा तुम्ही किती 2 आणि परत एक पियुष नावाचा मुलगा आहे त्याने मग कॉल केला होता हुशार आहे तो पण तुमच्यासारखा बट आज तो प्रेझेंट नाहीये बहुतेक मला कसोटीचं नाव सांगा टेस्टचं नाव सांगा सगळ्या बाजू घेतल्या आपण सगळ्या आहे का अँगलचा उल्लेख आला का नाही मग आपल्याला काय म्हणायचंय आता बा ओके बा 1 2 3 वरून फ्रॉम 1 2 and 3 ओके 1 2 3 वरून हे दोन्ही त्रिकोण एकमेकांशी समरूप त्रिकोणांचे नाव मांडूया त्रिकोण PQR समरूप मीन्स सिमिलर कोणता त्रिकोण आहे तर LMN ओके LMN त्रिकोण LMN या एक्झाम्पल मध्ये आपल्याला जी व्हॅल्यू फाइंड आउट करायची ना तर ती x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची ओके x दिलेला आहे आपल्याला आणि बाकीच्या साईडच्या किमती दिलेल्या आहे तर सर्वात अगोदर तर हे दोन्ही त्रिकोण एकमेकांशी समरूप मांडायचे मित्रांनो CB ओके ACB तर हे दोन्ही त्रिकोण समरूप आहे डायरेक्टली यायचंय तुम्हाला नो प्रॉब्लेम दोन्ही त्रिकोण समरूप आहे आणि आपल्याला कसोटीचं वगैरे नाव लिहायचं काम नाही दोन्ही त्रिकोण एकमेकांशी सिमिलर आहेत असं तुम्ही डायरेक्ट मांडू शकता बोर्ड एक्झाम मध्ये नो प्रॉब्लेम आता तुम्हाला साईडचा रेशिओ घ्यायचा आहे ओके PR मग आता PR च्या छेदामध्ये काय घेणार सांगा फास्ट मध्ये बोला डायग्राम बघा PR आहे PR तर PR च्या छेदामध्ये काय घेणार तुम्ही AC ओके PR च्या छेदामध्ये AC आता जर तुम्ही QR टाकलं QR तर QR च्या छेदामध्ये तुम्ही काय घेणार बोला डायग्राम पहा डायग्राम आपण जर समजा QR घेतलं तर QR च्या छेदामध्ये काय घेणार तुम्ही तर BC PQ तर PQ च्या छेदामध्ये PQ आपण काय घेणार PQ आपण AB घेणार आहे ओके हे मांडून घ्यायचंय तुम्हाला नेक्स्ट आता काय करायचंय तर फक्त यात किमती टाका PR ची किंमत दिलेली आहे बघा डायग्राम मध्ये PR ची किंमत किती आहे 4 दिलेली आहे मग आपण त्या किमती फक्त आता टाकत जाऊया ओके किमती टाकू मग PR ची जी किंमत आहे ती 4 आहे AC दिलेला आहे का बघा आहे दिलेला किती AC दिलेला 8 आहे मग 8 टाकूया ओके 8 टाकलाय नंतर बरोबरचं चिन्ह QR दिलेला आहे का बघा QR डायग्राम मध्ये आहे किती दिलेला आहे 6 मग 6 टाका आणि BC जो आहे तर तो आपल्याला दिलेला नाहीये बट X दिलेला आहे मग आपण काय करूया त्या BC च्या ठिकाणी X मांडून घेऊया ओके X मांडलाय आता करायचंय क्रॉस मल्टिप्लिकेशन तर ही थीम तुम्हाला समजली का आता घरी सोडवता येईल का एक एक्झाम्पल सांगा आणि ग्रुपवर चॅट करत असताना थोडी काळजी घ्या चॅट करत असताना काळजी घ्यायची थोडी किंवा मग तुम्हाला रिमूव्ह करण्यात येईल आणि परत मग तुम्ही ग्रुपमध्ये येणार नाहीये आणि मला सुद्धा माहिती आहे जेवढे आता सध्या हजर आहे ना तर तेवढं चांगलं चॅट करतायत तुमच्यापैकी कोणी असं वेगळं चॅट करत नाही